सांगते लग्न मोडलं? हो हो म्हणून अगं सांगते. पण लग्न मोडलं हे सांगणारी तू कोण? अरे लग्न मोडलं ते मोडलं. अगं लग्न माझं आहे, कसं लग्न मोडेल? अरे कळत नाही का तुला लग्न मोडलं रे. आलं लक्षात. तेच म्हणते मी. काय काय तू ते? काय बोलतेस ते मला कळत नाही, हा मी काय बोलतोय ते तुला कळत नाही. हा अरे आमच्या दोघात काय चाललंय हे जगाला कळत नाही. ए म्हणजे नेमकं तुला काय बोलायचं आहे? अरे बापरे, काय ते आता नारदाला वेळ लागला की काय झालं काय त्याला? नारदाला काय हा. सांगितलं? एक सुंदर तरुणी हातात वरमाला घेऊन तुझ्यासाठी उभी आहे. तुझं तर लग्न झालंय. म्हणजे तू मला ओळखलं नाही. कोण आहेस तू? अरे या विश्वाची पालन करते देवता महाविष्णू यांची भार्या मी लक्ष्मी. या विश्वाची माता तुझी माताच रे. लक्ष्मी की तू? हो सुंदर अरे वा. लक्ष्मी. काय ते? अगं तुझे हे चपळ चरण माझ्या डोळ्याला लागले. अरे वा. माझ्यासारखा भाग्यवान दुसरा कोण आहे? चपळात तुझे चरण चरा. याच चपळात तुझे चरण चरा. चपळात तुझे चरण कोण आहेस तू? दैत्याधिपती बाण दैत्य म्हणतात मला. हे बाण दैत्य. हा. या लक्ष्मीचे चरण हे चपळच आहे. तिला जर आपल्या जीवाने आपल्या गृही जर स्थिर करायचे असतील तर लक्ष्मीची भक्ती करायला हवी, लक्ष्मीचं व्रत करायला हवं. पण ज्याला ज्याला अहंकार झाला, मीपणा झाला, स्वार्थ झाला, गर्व झाला, अहम झाला, त्याच्या जीवनातून ही लक्ष्मी निघून जाते आणि त्याच ठिकाणी माझीच भगिनी लक्ष्मी म्हणजे अवधसा तिच्या जीवनात प्रवेश करते आणि दुःख, दारिद्र्य, क्लेश तिच्या जीवनात निर्माण होतं. आणि म्हणूनच तुला मी सांगते, तुझ्या मनातील जी इच्छा आहे ती इच्छा सोड आणि माघारी जा. हे लक्ष्मी, काय ते? तुझी प्राप्ती म्हणजे माझ्या जीवनाची तृप्ती आहे. हा. आणि म्हणूनच जोपर्यंत तुला मी प्राप्त करत नाही तोपर्यंत माघारी जाणं नाही. हे बाण दैत्य, माझी जर प्राप्ती करायची असेल तर भक्ती करायला हवी. तू केलेली भक्ती या लक्ष्मीच्या चरणी रुजू झाल्यानंतर ज्यावेळी मला वाटेल त्यावेळी निश्चित तुझ्या जीवनात मी येईल. हे लक्ष्मी, माझ्या वाटण्यावर सारं अवलंबून आहे. मी जे ठरवतो तेच ठरवतो. ज्या दिशेला मी चालतो ती दिशा मी आपलीशी करून टाकतो. आणि म्हणूनच म्हणतोय, जोपर्यंत तू माझ्या हृदयाची स्वामी होत नाही तोपर्यंत माघार नाही. हे बाण दैत्य, वैकुंठ नारायणाची पत्नी आहे मी, अर्धांगिनी आहे, पतिव्रता
सांगितलीस ना, ही आठही रूप चंचल आहे आणि माझ्या जीवनात ही चंचलता